अहमदनगर शहरातून वाहणाऱ्या सीना नदीमधील प्रदूषणामुळे ही नदी नसून साबणाची नदी आहे का असा प्रश्न या नदीकडे पाहिल्यावर सध्या नागरिकांना पडू लागला आहे. येथील एमआयडीसी परिसरातील छोटे नाले या नदीला येऊन मिळतात. त्याद्वारे केमिकलयुक्त पाणी या नदीला मिळत असल्यानं या ठिकाणी प्रचंड फेस तयार होऊन अक्षरशः काही ठिकाणी रस्ता बंद होण्याचे प्रकार दिवसागणिक घडत आहेत. मात्र याकडे प्रदूषण नियंत्रण कक्ष दुर्लक्ष करीत असल्यानं सर्रासपणे केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये सोडण्यात येत आहे. हे दृश्य आज सकाळी नगर शहराजवळ असलेल्या वाकोडी ते बोरगाव रोडवर पाहायला मिळाले. तसेच या सीना नदीवर कर्जत तालुक्यात मोठे धरण असून त्या ठिकाणी शेतीसह पिण्याचं पाणी वापरण्यात येतं. त्यामुळे भविष्यकाळात या केमिकलयुक्त पाण्यामुळे नागरिकांना गंभीर आजाराला सामोरं जाण्याची भीती व्यक्त होत आहे. दरम्यान या नदीतील फेस हा नदीबाहेर येऊन रस्त्यावर आल्यानं रस्त्यावरून होणाऱ्या वाहतुकीला यामुळे अडचण निर्माण झाली. तसेच सीना नदीमधील फेस रस्त्यावर आल्याचे फोटो सोशल माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. आज सकाळी वाळकी ते वाकोडी रस्त्यावर जात असताना वाकोडीला एका दशक्रियेच्या निमित्तानं चाललो होतो. तर नगर तालुक्याची जी नगर शहरामधून सीना नदीचं प्रदूषित पाणी येतं, त्या प्रदूषित पाण्याच्या बाबतीमध्ये आम्ही पाहिलं की पाण्याचा मोठ्या प्रमाणात फेस तयार झाला. इतकं प्रदूषण होतं की आतापर्यंत खराब पाण्यामुळे नगर तालुक्यामधील भूगर्भातलं पाणी खराब झालं होतं. सुमारे 2000 ते 3000 इतका टीडीएस झाला. पिण्यायोग्य पाणी भूगर्भात राहिलं नाही, परंतु आज या प्रदूषणामुळे मोठी समस्या उभी राहिली. भूगर्भाच्या वरती भूपृष्ठावरती फेसाचे डोंगरचे डोंगर उभे राहिले. या रस्त्यावरती 20 ते 25 फूट उंचीचा डोंगर तयार झाला आणि तो त्या पुलावरती जर आला तर सगळ्या वाहनांची वाहतूक बंद होती आणि ही बंद झालेली वाहतूक नागरिकांसाठी गैरसोयीची ठरत आहे. प्रदूषणाचा दुष्परिणाम भस्मासूर काय होतोय याचं ज्वलंत उदाहरण आजचे हे आहे. या प्रदूषणावरती वेळीच जर मात केली नाही तर आपण मानवजातीला मोठ्या प्रमाणात संकटात टाकणार आहे. नगर शहरातील या प्रदूषणामुळे झालेला दुष्परिणाम आपण या व्हिडिओमधून पाहिलाय आणि त्या पत्रकारांनी किंवा आपण सगळ्या समाजाला विनंती करतो की प्रदूषण नेमकं का होतं, प्रदूषणावरती विविध उपाययोजना केल्या पाहिजे. कचरा निर्मितीच्या बाबतीत जर पाहिलं तर घरात जोपर्यंत आपण साहित्य आणतो तोपर्यंत ते चांगलं असतं, सगळं चांगलं, मग काही आणलं, परंतु त्याचा उपयोग केल्यानंतर मात्र तो कचरा कसा होतो याचं अवलोकन आणि स्वयंशिस्त नागरिकांनी लावून उपयोगाचं आहे. नुसत्या प्रशासकीय यंत्रणा, महापालिका, नगर परिषदा किंवा शासन यावरती काही करू शकणार नाही. तर जेव्हापर्यंत नागरिक स्वतः होऊन स्वयं मूल्यमापन किंवा स्वयंशिस्त करणार नाहीत तोपर्यंत प्रदूषणावर कसलंही माप होणार नाही. परंतु हे झालं कचऱ्याच्या बाबतीत, पण पाण्याच्या बाबतीत काय करायचं वेळीच जागं होणं गरजेचं आहे. अन्यथा भविष्यामध्ये पिण्यासाठी स्वच्छ पिण्याचं पाणी भारत देशात नाही जगात कुठे राहणार नाही अशा रीतीची समस्या तयार झालेली आहे. म्हणून या प्रश्नावरती लवकर लोकांनी जागा व्हावं, प्रशासन जागा व्हावं, स्वयंशिस्त लावावी हेच आवाहन मी आणि न्यूज रिपोर्टर सुशील थोरात, एसएन मीडिया, अहमदनगर.